हाय गाइस, हाय तुम्ही सगळी आम्हीचे लाईव्ह केलो हाय आमगेली भुरगी आणि बेबी बेबी देशकोन कोणाक आधी सगळी चयतो तुका आता म्हणटली तू बॅड गर्ल म्हणून विचार तेंगडे नाल्या रे बाबा सगळी केश नाही जेली हाली पिली उठली निघाली आज आमचे बाप चहा पिता बाप चहा पिती खबर मला तेंगडे कोण येईल नाही कोण नाही नुसतं सगळी निघून आहे नुसतं रजा सगळी निघून आहे आता आओ एक कोण येला बेबी येशो त्याचे लाईक मारलं ऐकल्यानं लाईक माहित आपण ते शिकवतील कोण घेऊन गेलं पहिला आले बेबी ಹೆಂಗೆ बेबी कमेंट ऐकले जरा तू इथिंग वाच कोण गाता इथे कमेंट भी सध्या कोण येईल नाही रे दोन मले लाईक दोन मले मेरे रजा ओए ओए उठरा सांग ऑनलाइन रजा वाव ये आमके गोल्ड प्ले बटन निजा पुलाव एकाने गोल्ड प्ले बटन जर मी आता आम्ही आजाद ओए कोण कोइट सॉन ए दुबई सॉन ए कोइट सॉन कोण रे नाव किती त्याचं ना दुबई सॉन ना रे कोइट सॉन ओ नाव चेरी नाव किती नोटिस हाय बाबा मारे लव यू फ्रॉम क्विट थैंक यू बाबा क्विट सॉन बेबी क्विट मम्मी आली जाण गो बेबी मम्मी आली क्विट आता आमचे मामा हाय ओए नो प्रॉपर नेटवर्क मारे बाबा ओए शिट किराले नेटवर्क बरं ना कडाले आम दिसती पण क्लिअर दिसती पण सगळ्यांची क्लिअर आहे ना माशे सांगाय प्लीज तिथे आता एक कमेंट हा सिया माशाना सीआर त्या रोनाल्डो दिसला CR7 म्हणून अनिता काटेजो हाय मारी हाउ आर यू फ्रॉम यूके सो यूके सांगतो इंगे दा ना झालं ना योगे ते हाय मोडी घे इकडे बस घे योगे नाही येता इंगे बस घे लाईव्ह सोगली चोयते आम सोगली चोयते की बस घे मासे माय कोण घेनेला हाय त्याचे हाय सगळे कोण हाय इथे कोण घेनेला कोण का चारो गेले हमें यहाँ कितो गेले गे तुम कोण का सारे आपले ओपन कर बेबी इशो गो ओपन ना माय ना मग ना क्लियर है ता क्लियर दिसती पड़ा वो नाकलो टेक दी के मैं सोलन दी के देगा टेक सोलन दी के सोलो नाटा कॉम्प्लीमेंट ऑफ द सीजन सगळ्या तुमका सो याचे किती जण येलो आहे ती जाण मेरे रजा 29 जण येलो आहे 29 like 5 29 जण येलो आहे 0 कमेंट हां 0 कमेंट ना रे रजा ये को ते ऑनलाइन मेलके रे डांस कोण चला शॉर्ट्स किती रे ते ना मेलके ना काय म्हणा काय सॉरी ओके हाय कॉम्प्लीमेंट ऑफ द सीजन पैट्रिसिया कौन येला फोन येला आणि 32 जाण होई हाय अरे त्यांक सांगाय रे आमचे सबस्क्राइबर होगो 60 सबस्क्राइबर जाय म्हणून प्लीज बेबी प्लीज सांगो त्यांका 10,000 60 जाय 10,000 जापा न्यू इयर फुल करे प्लीज आमगे 60 सबस्क्राइबर जाय 60 रोजी केलिस्टा ना रे प्लीज आम 60 जाय 60 जोरी इथे किती तो मला बरे दिसती पण म्हणजे सी एंगल बाबा तू इंगा रे बाचरे मग बरे दिसती पण म्हणजे दड्यानी आता तरा बरे ऑप्शन आहे दड्यानी ती कॉम्प्लीमेंट्स ऑफ द सीजन मोनिका बितो हां किचन हां मेरे तू जाय कोण ना प्लीज आम 60 जाय 10 न्यू एरा पहिले आम गेले 10,000 करे सबस्क्राइबर प्लीज 60 जाय 60 बाबा ओ तो मामा के यहाँ
मोबाईल ॲड्रेस यार यायचे किती झाले ते सगळे प्लीज सोयऱ्या सांगाय मी गेले एक समा अजून सांगा क्लिअर येत ना क्लिअर अजून क्लिअर राहा प्लीज हिंग दिसती पडा राहायच्या त्या गुण टँक दिसती पण जाय नो क्लिअर मोबाईल हाडू मोबाईलाचे क्लिअर येतात मुया वयर येयलो हे नाडान वयर येयलो असतो होय याचे तू वर फोन चोयता मरे त्यान फोन येयलो असतो वयर बेबी बेबी क्लिअर आहे ना वयर या मागीर वयर या हा सोफा वचणार याच्यात दिसतो वयर या ना मग मोबाईल हाड रे मोबाईलाची चोपा जाय न्हू क्लिअर येत जाल्यार इंटरनेट बरें ना ब्लर येता ओके ओ इंटरनेट मातशें हें जालो हा प्रॉब्लम जालो हा आमगे इंटरनेट कितें गे क्लियर ना बरें क्लियर येना Hi Mario Bob, I want to join the cruise ship one for आड़ी से ऑन करी एटे जो ऑन करी एक्सपीरियंस मेंटेन इलेक्ट्रिशियन इंगा यार पुन्हा घाल मरे बाबा आमगे कंपनी मरे बेंच नाही वैकेंसी नाही आमगे कंपनी मोठा तो कि तू गेम ओपन कोण दोले ते ओय तुम नाड नु तुम ओपन कोण दोले ते सगळे गेम तू ते नाड तुम्ही बी कॉम्प्लिमेंट ऑफ द सीजन मारी वो लाइफ मोयला कळना तुका पण क्लियर ना म्हटे ती बेबी क्लियर नाही म्हटे चोयता हांव ते आमगे ओके वय सारकें आहाय तुमी क्लियर येना याचे ब्लर जाता गॉड ब्लेस यू एंड योर फॅमिली थँक यू फॉर क्लियर येना न्हू रेजा क्लियर येना न्हू रेजा वयर गेल्या येतो काय बेबी वयर या वयर येते आम्ही वयर येते चोयता वयर दिस वयर मेटचर चोयता सारकें बेबी हिंग दर्या नाले रे हिंगा ये दरी रेचा हे दरी अगे ना कडेलो तिचे विस्तार कितें सांगता कोण आहे अगे ना इले आता इले क्लियर दिसती पडते सर आता क्लियर ओके आता क्लियर येले आता क्लियर येले ना ओके की जालें आता क्लियर सांगाय नाव इट्स क्लियर होय वयर येयलो तशें क्लियर येयलो मरा मैं historia रेजा इंग बसे नो स्टेप्सांचे बसे सो नाव क्लियर होय बाबा क्लियर आथी आता रेजा क्लियर आथी राइट तो या अरे चेता कितकिते मट्टी ना तू कितकिते मोठा तू नाड इंग बसे स्टेप्सांचे बसे आज क्लियर येता ते बाबा रेजा तेंक सांगाय रे आमगे सबस्क्राइबर 10,000 करेन बेबी तू भी चोय को तेंका 10,000 करून सारे सारखे सांग रे बाबा यस नाउ इट्स क्लियर मी आज क्लियर आहे तुम्ही क्लियर आहे तुम्ही रेजा Miracle is too cute. इथे सांगता येते तू बरेच
कॉफी बरे कॉफीच हेजेर प्लीज आमगे सबस्क्रायबर जाल्या बरं ॲक्च्युली 9,940 झालो आहे आणि 60 जाय 60 जाय प्लीज मुचानी सोन आमगेले 10,000 जावपाक प्लीज मेरिस्टनचे हात जोडा प्लीज कोणाकूय सांगाय कोरे ती हॅपी जात नाही ती सारखी सारखी चायनीज काय प्लीज करे प्लीज मारियो घालो अरे अरे किती येलो नाही रेजा किती येलो रे ना किती येलो ना रे याचे मारियो जेलो हायलो पिलो निदोलो उठोलो आता लाईफ येला ओय मुगो बाय आता लाईफ येला कितकोताय तुम्ही जेली हायली पिली निदोली उठोली कितकोताय अजून देखो निदो नाही उठाय नको बेबी आमगे ते हात आमगे सबस्क्राइबर करे मागीर कितकोताय हाले वचपाचें हाले मिसा हूंय राती वचपाचीं सगळीं बेबी सांगत हांगा आमगे 10,000 करे आमगे सबस्क्राइबर याचे बेबी आसली पोता हांगा आमगे बेबी कितकोताय च्या बी पिली सगळीं सगळे हायले आमी मोनिका आणि माय हिंगा किचना हाय ते आमात मातशें गोट चोपाय ते गेले आवय मागीर ते सायडीन गोट चोयलो तर ती मातशें शॉपा वयलें काम शॉपा वयलें कोताय मातशें काम कोताय शॉपा वयलें हाल्या नाजाल्यार लेट जालें जाल्यार आमकां कसो मेळपाना कितें च्या पिलो हूंय नांव कितें तेजें जेना सकल जोरी मेडिकल डू डांस वीडियो बेबी डांस कर मैं एक डांस कोता तो मारिया पिता शिकोता आणि मुझको हमाय कर मैं तुका गाता गाणं पडले एजेरे घाल्या कांतारो रारा एजे गाता रारा एजे हुया ते रजा ओके राव या मेरिकल डांस कोता एक यूट्यूबाचे आसले कांतार गाता कोणा जाय मेरिकल डांस केलोले आतू बरे ओके ते खबर तोच पडा गुलाबी कोट तेता गुलाबी आणि मध्ये पिताचे पटा मारिया गुलाबी साडी सॉंग चोय कितकोन सोदित ते यूट्यूबाचे सर्च करते एक स्पेलिंग अरे ना एलना रा साउंड कोता बेबी इंगो आयकोय बना इंग मोबाईल ते कुठे रेटा अरे सॉरी त्या मेरिकल डान्स कोता गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी माझा फोटो माझा काढ गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी माझा फोटो माझा काढ क्लोज आता वाईट मानवरती ओके राईट फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण ताईट मस्त खुशी मध्ये बायको माझी करीन पिलो फाईट माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन
सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून राहीन येणार सेल्फी साठी क्राऊड मला फील होणार प्राऊड जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट राजा होणार मी इन्स्टाची स्टार गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ किती मी क्यूट किती गोड किती छान दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ आता माझी सिंपल नसले जरी टिंपल हिरोईन दिसते मी हिरोईन थोडे दिवस थांब अशी लाईन लागेल लांब मी पण बनूनच दाखवीन हिरोईन माझी चाशनी तू माझी खास मी तुझा समर्थक उद्या पण आज भी बोललेलो किस मी ती बोलली आज नाही म्हणू नको म्हणे इम्रान हाशमी माथ्याची टिकली पैंजण बांगडी हिऱ्याची अंगठी मारुती कारवी चांदीचं कंगण सोन्याचं गंटन करेन गिफ्ट करत मजाक मी पुरी करीन तुझी हर एक विश नको करू शंका ना सवाल हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ वाव थँक्यू रजा थँक्यू क्लॅप मला त्या का सोडली थँक्यू बरं केला डान्स बसे बसे आता हो मारे चोय तू कितू क्लॅप सेले ते बेबी वाव बेबी चोय तू कितू क्लॅप सेले ते चोय कितू क्लॅप सेले सोयलाई कितू क्लॅप मला ते थँक्यू हार्ट दिला हार्ट ए हार्ट दी आहे का सांगते का हार्ट दिया है गो हार्ट लिहिले हार्ट ही दिला आहे नको बेबी थँक्यू मला थँक्यू स्टार आवायचं क्लॅप्स आहे येशो तू दिसती बडा राजा तू दिसती बडा तू दिसती बडा राजा आओ हार्ट दिला वाव स्टार दिल्याचं आहे राजा ती सांगलो मग स्टार दिल्याचं क्लॅप दिले का त्यांना सो आओ सर कॅश कोण दिला स्टारचे हॅपी दोड्यांचे गान दिले लाइक बेस्ट थँक्यू सांगायला बेस्ट मारा है सगली थँक्यू आओ नाइस डान्स आओ वाव सगली बेस्ट मारा कोणते दाडा थँक्यू आओ यस क्यूट क्यूट बेबी हुई क्यूट सो हार्ड तू गो बेबी कोण कादार मोठाई कोण कादार मोठाई कैसा मुझे मोटा ओके मोडी अच्छा आता मेरिस्टन मेलके रामगलो कादार मोठा इंग्लिश दाखते कितना जाना बाबा ऐसे अच्छा ओके इंग भाषा मोठा उपरा उपरा ते दिसती कोण दे आता मेलके रामगलो अच्छे फेर विश माय मोनिका थैंक यू ओके यो मोड्या ओके मुठ मरे रा 1 2 3 मेलके कांतार मोठा भाषा मोठ सगळे आमने जेजू ऐकूक रावता पोदुरी ताची बोलणी उणे पोट तुझे पयस करता तुझी चिकना ताच्या हातार दुबन कटकटाय सोम्याचे दार दारार मारानी दारू गोट्टेले बावतान मारलेले मेवटेले दारार मारानी दारू गोट्टेले बावतान
गोडसो देवगा आमची माती ऐकता कोटकोटाय सुम्याचे दार दारार मारानी दारू गोठेले भावाटान मागानी मागलेले मेवतेले दारार मारानी दारू गोठेले भावाटान मागानी मुका मेवतेले. Thank you Melkia. आचे मेलकेरा कितुले क्लॅप आणि स्टार्स आणि हार्ट्स मेळटली. सो 1 2 3 स्टार्ट केली नाही कोणी मेलकेरा मेणाय कितरे स्टार आणि हे क्लॅप्स मेणाय कितरे मेळी मेलकेरा स्टार्स मेळी. यावर भी कराय बेस्ट भी कराय बेस्ट हार्ट्स मेळी thumbs up से क्लैप्स स्टार्स thumbs up दिले स्टार्स दिले. वाव थँक यू तुमका थँक यू. heart best बेबी येशीरा बस ए बसल्या दिसती पण ना सो हम कितने लाए कोण ओय कितने दिले अच्छा हाटी दिले thumbs up दिले सारी दिले माके दिला तू काय भी दिले माके तो दिला जाय दिले 40 स्टार स्टार्स ये दादा सांगते की दादा ला कातार म्हणणार ते देखला पण प्लीज बाबा आमके सांगायला 10,000 जावपा जाय म्हणून 60 जाय ना तेजा आणि 60 जाय बेबी सांगू दे प्लीज रिक्वेस्ट बेबी घ्या ऍक्च्युअली दिस सबस्क्राइब एनी मॉम बेबी सांगू दे विदाल दिसती पण विजुअल दिसती पॉटिंग इसे आते फोन आ बेबी चे किती मागा सॉरी बताओ सो थोडे जाय बाबा थोडे जाय हम गेले विदाल दिसती पॉट मरे रेचा चल हम या मरे गॉड सुबा को ते तुम तेक म्हणला क्यूट म्हण कोणे तो मेलकेर म्हाका काना सांगता कोणे क्यूट म्हणला मेलकेरा प्लीज ते क्यूट गेलो ते दामान मेलकेरा प्लीज क्यूट म्हणाई माशे याचे तू खाट दिले मेलकेर तू खाट दिला हाट आवयचं कोण म्हणे क्यूट म्हणत तिना क्यूट आव म्हणे सगळ्यांनी म्हणे क्यूट म्हणतो चे सो असे लिपन चोयता इकरा थँक्यू म्हण आता थँक्यू म्हण थँक यू मुगे मोगाची फ्रेंड्स थँक्यू तिंचो या नंबर थँक्यू म्हणून थँक यू मुगे मोगाची फ्रेंड्स बेबी किती खात गो ते मम्मा थँक्यू म्हणून थँक्यू म्हणून सगळ्या थँक्यू म्हणून ओके कले काय कले रेजा चलेगा लाइफ कवर करिया मेरी रेजा बंद करिया मेरे हम इटा टाइम चालू न माशे इंग ऑप्शन दे ओके चल मैं पूरी दिन ओके गॉड ब्लेस यू तुमका मोग आसू बरीबाशी रावाय ओके बरीबाशी बोमाय ओके हांव उडो इंगेल्लो आमगे आंबेली एक राउंड मला एका गोट केला ओके तेंगे सगलो वीडियोस काडले गोट्याचे आमगे वाड्यान गोट केला ना तेज वीडियो पण एक ऑलरेडी गायलो हांवें ब्लॉग ओके चोयल्या पुरो मागीर ओके आनी तुमी कोणे गोट केले जाल्यार एक धाकलोसो विडियो काडाय ओके धाकलोसो विडियो काड ते नंबर मोनिकाय नंबराचे विडियो धाडे ओके मागीर तो पोस्ट करतलो ओके प्लीज आनी 60 जाय म्हाका 60 जाय 10,000 जावपा सबस्क्रायबर ओके
सो न्यू इयरा पयलीं जालें जाल्यार बरें जातलें, बरें दिसतलें जिवाक. ओके, लवली मिटींग. या थँक्यू तुमकां सगळें. हांव म्हणे थोडो वगत मातशें लायफ वयता गो आनी मागीर या म्हणलें आमी. ओके, आनी बरे भाशेन रावय, बरे भाशेन भोंवय. ओके, सुसेगाद. ओके, आनी आमचे पासवतूय मागय आनी तुमचे पासवत आमी मागतलीं. ओके, आनी ह्या वर्सा कितें जालें तें फाटलें सोडय. न्यू वर्सा बरे भाशेन रावय. ओके, गॉड ब्लेस यू तुमकां मोग आसूं. हांवूय मागीर बेगीन वचपाचो, गेलो दीस जाले वचपाचे. ओके, बोटीचे. ओके, बरे भाशेन रावय तुमी. ओके, गॉड ब्लेस यू तुमकां आनी बरे भाशेन न्यू इयरा मेळया मागीर. ओके, तुमचो मोगाचो मारियो.